नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. तर आपण संयुक्त पूर्व परीक्षेला जे काही आपल्याला सामान्य विज्ञान लागणार आहे त्याचा एक थोडासा आढावा घेऊया. तर याच्यामध्ये मी नेमकं काय सांगणार आहे की कोणते टॉपिक वाचायचे, कोणत्या टॉपिकवर भर द्यायचा आहे. येणाऱ्या कंबाईनची एक्झाम असेल यस, किंवा तुम्ही नवीन तयारी करताय, न्यू स्टुडंट्स आहात तुम्ही यस, नवीन स्टुडंट असाल किंवा तुम्ही आता येणारी 4 सप्टेंबरची कंबाईनची एक्झाम करताय यस. तर दोन्ही एक्झामसाठी हे जे आजचं सेशन आहे ते अत्यंत महत्वाचं आहे की बाबा नेमकं कोणत्या भागावर आपण जास्त कोर्स द्यायला पाहिजे. ओके, तर संयुक्त पूर्व परीक्षा सामान्य विज्ञान हा भाग एकूण राज्यसेवा असू द्या किंवा संयुक्त पूर्व, मी दोन्हीचे एकत्रच देतो. जे नवीन विद्यार्थी आहेत, जे न्यू कमर आहेत, त्यांना लक्षात यावं की राज्यसेवेला एक्झॅक्टली आपण हे लेक्चर्स कसे घेतले पाहिजे, कसा अभ्यास केला पाहिजे. 5वी ते 10वी स्टेट बोर्ड आणि एनसीआरटी याला काय महत्व आहे यस, थोडंसं डायव्हर्स इथं बनतं. तर नाउडेज 30 ते 40% फक्त यस, नाउडेज 30 ते 40% राज्यसेवेच्या एक्झामला महत्व आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर 11-12 चे स्टेट बोर्डला आता थोडंसं महत्व वाढलंय, जवळपास 60 ते 70% महत्व इथं झालेलं आहे. म्हणजे हे आपल्याला इथं लक्षात घ्यायचंय, हे आपल्याला इथं लक्षात आलं पाहिजे की जे काही क्वेश्चन्स विचारले जातात, नंबर ऑफ क्वेश्चन्स विचारले जातात, ते राज्यसेवेला जास्त करून सध्या फोकस केला जातो तो म्हणजे 11वी आणि 12वी. म्हणजे 11वी 12वीचा मग दोन्ही पार्ट 11-12 चे दोन्ही पार्ट इथं विचारले जातात. म्हणजे फॉर एक्झाम्पल एनसीआरटी असेल, स्टेट बोर्ड असेल, ओके, एनसीआरटी आणि स्टेट बोर्ड असे दोन्ही भाग आपल्याला इथं विचारले जातात, हे आपल्याला इथं लक्षात घ्यायचं. ओके, आता बघा, हे जर तुम्ही कंबाईन कडे वळलात, गट ब असू द्या किंवा गट क असू द्या, इथं उलट होतं. इथं 60% महत्व, जास्तीत जास्त 60% महत्व हे 5वी ते 10वीच्या स्टेट बोर्डला दिलं गेलं आहे, ऍज वेल एज एनसीआरटी सुद्धा यस, इथं महत्व दिलं गेलं आहे. 11वी 12वीची एनसीआरटीचा जर विचार केला तर केवळ 40%च इथं 11वी 12वीचे स्टेट बोर्ड एनसीआरटी येतात. हे दोन आपल्याला स्टेट बोर्ड आणि राज्यसेवा आणि कंबाईन मधला हा सगळ्यात महत्वाचा फरक लक्षात आला पाहिजे. त्यामुळे जे विद्यार्थी कंबाईन करतायत, लक्षात घ्या, जे विद्यार्थी कंबाईन करतायत त्यांचा स्टेट बोर्डवर भर असला पाहिजे, जे राज्यसेवा करतायत त्यांनी 11वी 12वीवर भर असला पाहिजे. ऍक्च्युली या दोघांचं कॉम्बिनेशन हे माझं पुस्तक स्वतःच आहे, मार्केटमध्ये बऱ्यापैकी विद्यार्थी त्या पुस्तकाचा वापर करतात, त्यामुळं या दोन्हीचंही कॉम्बिनेशन आपण त्या पुस्तकामध्ये केलेलं आहे. त्यामुळे राज्यसेवा असू द्या, कंबाईन असू द्या, दोन्ही विद्यार्थ्यांना हे तेवढंच फायदेशीर ठरतं. संयुक्त पूर्व परीक्षेला एकूण 15 गुण येतात, एकूण 15 प्रश्न असतात. 15 प्रश्न फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी या तिन्ही विषयावर आलेले आहेत. आता बऱ्याच वेळेस महत्वाचा मुद्दा येतो की अटेम्प्ट किती असावा. आता मी ओव्हरऑल अटेम्प्टवरच बोलणार आहे यस. आता थोडक्यात लक्षात घ्या, ओव्हरऑल अटेम्प्टवर बोलत असताना 100 क्वेश्चन्स आहेत. सध्या 1/4 ही आपली निगेटिव्ह सिस्टीम आहे यस. सध्या काय 1/4 ही निगेटिव्ह सिस्टीम आहे, म्हणजे तुमचे 4 प्रश्न चुकल्यावर एका प्रश्नाचे मार्क जातात यस, याला आपण 1/4 निगेटिव्ह सिस्टीम म्हणतो. 4 प्रश्न चुकल्यावर एका प्रश्नाचे मार्क जातात, हे आपल्याला इथं लक्षात आलं पाहिजे. म्हणजे 100 पैकी अटेम्प्ट किती असावा. बघा, आपण अभ्यास केलेला असतो, आपण अभ्यास बऱ्यापैकी केलेला असतो. आपल्या अभ्यासानुसार आपल्याला लक्षात आलं पाहिजे की आपण इथं 3 लेवल केले पाहिजे. एक असतं हार्ड, मीडियम आणि इझी. पण इझी हे लेवल सध्या करण्याच्या लायकीच राहिलेलं नाहीये, कारण कुठलाही पेपर सोपा नाहीये किंवा आपला तेवढा अभ्यास नसतो, दोन्हीपैकी एक कुठलंही मॅच होतं. त्यामुळे तुम्ही मीडियम किंवा हार्ड असे दोनच शब्द इथे वापरू शकता. जर पेपर खूपच हार्ड आहे असं वाटत असेल तर 85 क्रॉस करायचे नाही, 85 क्रॉस करायचे नाही. म्हणजे क्रॉस करायचे नाही म्हणजे येतच नाहीये तुम्हाला, ऑलरेडी हार्ड आहे म्हणजे काय येतच नाहीये, उगाच फेकत बसायचं नाही. पण मीडियम टाईप ऑफ क्वेश्चन पेपर असेल तर 95 पर्यंत जायचं. म्हणजे फॉर एक्झाम्पल टोटल नंबर ऑफ क्वेश्चन्स 90 ते 95 सोडवली पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण 1/4 निगेटिव्हिटी आहे, आपण अभ्यास केलेला असतो, बऱ्याच वेळेस कन्फ्युजन खूप सारं असतं. त्यामुळे होतं काय की कन्फ्युजन मध्ये आपण बरेच आन्सर्स येत असून सुद्धा सोडवत नाही, असं होता कामा नये. मी तर म्हणतो एखाद्या वेळेस येत नसेल तरी सोडवण्याचा प्रयत्न करा. अजिबातच काही माहित नाही, येस थोडंही काही माहित नाही, तर मग मात्र तुम्ही एखाद्या वेळेस असं म्हणू शकता की ठीक आहे, हा आपण गोल करायचा सोडून देऊ. त्यामुळे मी 90 ते 95 असा आकडा इथं दिलेला आहे. आता हेच तुम्ही सामान्य विज्ञानचा विचार जर केला तर काय सांगते, हे जर तुम्ही सामान्य विज्ञानचा विचार केला, जनरल सायन्स, सामान्य विज्ञानचा जर विचार केला तर मी सांगतो 15 पैकी किमान 12 प्रश्न अटेम्प्ट केले पाहिजे, 12 क्वेश्चन्स सोडवलीच पाहिजे.
बघा काय होतं, विज्ञानमध्ये एक प्रश्न असे असतात की जे फारच अवघड असतात. म्हणजे जो प्रश्न सोडवताना तुम्हाला 1, 2, 3, 4 येस 1, 2, 3, 4 4 पर्यायाचा काहीच मेळ लागत नाही. अजिबात. म्हणजे तुम्हाला काहीच माहित नाही त्या प्रश्नाबद्दल, बिलकुल माहिती नाही. म्हणजे फेकता सुद्धा येत नाहीये. तर असे प्रश्न शक्यतो सोडवायचे नाही. शक्यतो सोडवायचे नाही. कारण तुम्हाला 100% माहिती आहे की तिथं माझे 0.25 मार्क जाण्याचा जास्त चान्स आहे. 1 मार्क येण्याचा फार कमी चान्स आहे. कारण 4 पैकी 1 पर्याय आहे ना. त्यामुळं ज्याचं काहीच माहित नाही अजिबात, त्या प्रश्नांना आपण हात न लावता तेच बरं राहील. आता जीवशास्त्र. जीवशास्त्र, बायोलॉजी, टोटल बायोलॉजी जर विचार केला, नीट बघा. टोटल बायोलॉजीचा जर विचार केला, तर टोटल बायोलॉजी राज्यसेवा आणि कंबाईन मी थोडंसं डिफरन्शिएट का करतोय, कारण न्यू स्टुडंटसाठी. जे लोक कंबाईन करतायत, जे लोक कंबाईनची आता येणारी एक्झाम देत आहेत, त्यांनी इकडे फोकस करा. तर टोटल नंबर ऑफ क्वेश्चन्स येतात 9. नीट बघा, मी पहिलं कंबाईन सांगतोय. एकूण बायोलॉजीवर कंबाईनला येतात 9 प्रश्न, आणि तेच राज्यसेवेला जर बघितलं तर ऍव्हरेज 12 प्रश्न येतात. ऍव्हरेज 10 ते 12. म्हणजे थोडक्यात काय, की कंबाईन आणि राज्यसेवेमध्ये जर विचार केला तर इकडं एकूण टोटल नंबर ऑफ क्वेश्चन्स राज्यसेवेला 20 आहेत आउट ऑफ 100, आणि इथं टोटल नंबर ऑफ क्वेश्चन 15 आहेत आउट ऑफ 100. येस. आता तुम्ही जर टॉपिक जर बघितले तर डिफरंट कुठं वाटतंय तुम्हाला? डिफरन्स इथं. टॉपिक कुठला डिफरन्स आहे? इथं. जैवविविधता. जैवविविधता 3 ते 4 प्रश्न. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. येस, हा फार महत्वाचा आहे. जैवविविधतेचे 3 ते 4 प्रश्न संयुक्त पूर्व परीक्षेला येतात, जे बऱ्यापैकी अवघड असतात. त्याचं डिफिकल्टी लेवल कसं आहे? बऱ्यापैकी हार्ड आहे. याचं डिफिकल्टी लेवल बऱ्यापैकी हार्ड आहे. आता प्राणीशास्त्रामध्ये, सॉरी, राज्यसेवेमध्ये जास्त फोकस कशाला आहे याच्यापेक्षा? वनस्पतीशास्त्राला, ज्याला बॉटनी म्हणतो आम्ही. येस, ज्याला आपण काय म्हणतो? बॉटनी. म्हणजे थोडक्यात हे सर्वांनी लक्षात घ्या, प्लॅनिंग करताना तुम्ही राज्यसेवा करताय का कंबाईन करताय हे महत्वाचं आहे आधी. म्हणजे बऱ्यापैकी माझं तर मत आहे की फोकस एकच असावा. येस, फोकस एकच असावा. म्हणजे फोकस तुमचा कंबाईन आहे तर फोकस कंबाईनच असावा. पण राज्यसेवेची एक्झाम तेवढी द्यायची आम्हाला. येस, एक्झाम तेवढी द्यायची आम्हाला. फॉर्म तर भरायचा आहे, 500 रुपये लागतात. येस, फोकस मात्र एकच राहावा, कारण 2 एक्झाम बऱ्यापैकी वेगळ्या आहेत. म्हणजे मी आता एक नेक्स्ट सॅटर्डेला, पुढच्या शनिवारी मी एक वेगळं सेशन बनवतो की कंबाईन करायला पाहिजे की राज्यसेवा करायला पाहिजे. त्यानुसार मी एक कॅटेगरी बनवलेली आहेत ऑलरेडी. म्हणजे काही आपल्या प्लॅन्स आहेत की कोणी कंबाईन करायला पाहिजे आणि कोणी राज्यसेवा करायला पाहिजे. कंबाईन करण्यावाल्यांनी राज्यसेवेची एक्झाम कशी करायला पाहिजे, राज्यसेवा करण्यावाल्यांनी कंबाईन कशी केली पाहिजे. आता तुम्ही जर नीट बघितलं तर मी तुम्हाला सांगितलं ना, याचे प्राणीशास्त्राचे जे 4 ते 5 प्रश्न येतात ते थोडंसं पॅटर्न वेगळं आहे. शिकायचं एकच, पण पॅटर्न वेगळा आहे. हेच संयुक्त परीक्षेत जर बघितलं तर यांचा पॅटर्न वेगळा आहे. त्यामुळे आपल्याला लक्षात ठेवताना आपल्याला हे सर्वांनी लक्षात घ्यायचंय की पॅटर्न वेगळा असल्यामुळे आपल्याला अभ्यास पद्धती सुद्धा वेगळी. ऍट ए टाइम जसं युपीसी आणि एमपीसी करू शकत नाही, खऱ्या अर्थानं ऍट ए टाइम कंबाईन आणि राज्यसेवा करणं पण धोकादायक असतं. एक फोकस जेव्हा असेल ना आपला, एक फोकस असेल ना, फोकस कोणताही असू द्या, मग एसटी असो, पीएसआय असो, एएसओ असो, किंवा कोणाचा राज्यसेवा असो, एक वेळ जे राज्यसेवा करत आहेत, जे प्रॉपर राज्यसेवेची तयारी करतायत, त्यांनी जेव्हा त्यांची राज्यसेवा पूर्व परीक्षा निघाली नाही तेव्हा त्यांनी कंबाईनवर फोकस करायला हरकत नाही. येस. पण जे मुळातच या स्पर्धा परीक्षेमध्ये कंबाईन करण्यासाठी उतरलेत त्यांनी राज्यसेवेमध्ये जास्त वेळ घालता कामा नये. कारण कंबाईनचे 2 एक्झाम्स असतात. ग्रुप बी एक असते, ग्रुप सी एक असते, लागोपाठ असतात. आता सध्या कोरोनाचं वातावरण असल्यामुळं सध्या काही टाइम टेबल फॉलो होत नाहीये, परंतु नियमानं एरवी जर बघायचं झालं तर ग्रुप बी झाली त्यानंतर ग्रुप सी असते, बरोबर. त्यामुळे ग्रुप बी सी ह्याच्यावरच फोकस करावं जे कंबाईन करतायत. जे राज्यसेवा करतायत त्यांनी राज्यसेवा प्री द्या, त्याच्यात मार्क्स किती येतात बघा. त्या वर्षामध्ये आपण पुढच्या वर्षाची डायरेक्ट राज्यसेवेची प्रीची तयारी लगेच सुरू करण्यात काही पॉईंट नाही. कारण साधारणतः राज्यसेवेची प्री समजा एप्रिलमध्ये होते, तर एप्रिलमध्ये तुम्हाला कळालं की आपण आता काही प्री पास होत नाही, तर पुढच्या एप्रिलची तयारी करत बसणार आहे का? नाही. तर लगेच जूनमध्ये असणारी कंबाईनची तयारी करत बसणार तुम्ही. कारण काय होतं, हा फेज आहे आणि 2 वर्षात आपल्याला इथून निघून जायचं. येस, 2 इयर इज मोर दॅन इनफ. 2 वर्षात तुम्ही ह्यात जर एक्झाम द्यायच्या ठरल्या तरी 6 एक्झाम होतात, 6 पूर्व परीक्षा होतात. जर समजा तुम्ही दुसरी सीडीपीओ येते, मध्येच तुम्ही इंजिनिअरिंग वाले असाल तर टेक्निकल वाले एक्झाम येतात, ऍग्रिकल्चर वाले असाल तर ऍग्रिकल्चरच्या एक्झाम येतात. म्हणजे प्रत्येक क्षेत्रासाठी वेगवेगळ्या एक्झाम्स आपल्या ह्या फॉरेस्टच्या एक्झाम असतात. असे वेगवेगळ्या एक्झाम आपल्या एमपीसी अंतर्गत होतात. ओव्हरऑल तुम्ही दोन वर्षामध्ये 10 एक्झाम्स देता. जवळपास किती एक्झाम्स देता? 10. 10 प्रिलिम देता.
माझं एवढंच मत आहे, 10 पैकी एक तरी पास झाली पाहिजे, एक तरी पास झाली पाहिजे, कुठलीही काही चालतं 2 वर्षात. आणि जर समजा 10 पैकी एकही पास होत नसेल आपण, तर आपण यासाठी बनलो नाही, आपण दुसरं कशासाठी जर बनलोय, टर्न आपण मारला पाहिजे. यस, लगेच यू टर्न घेतला पाहिजे, घेतलाच पाहिजे, हे गरजेचं आहे. 10 पैकी एकही प्रिलिम आम्ही ह्या 2 वर्षात पास होत नाहीये. मी नॉन कोविड कोरोनाचा काळ नसताना बोलतोय. आता कोरोनाच्या काळात तर प्रिलिम एकच झाली, तर थोडासा काळ वेगळा. परंतु कोरोनाचा काळ नसतानाच मी हे सांगतोय की जर समजा तुम्ही कुठलीच प्रिलिम पास होत नाहीये 10 प्रिलिम 2 वर्षात, तर समजायचं की आपण याच्यापेक्षा काहीतरी चांगल्या क्षेत्रासाठी बनलोय. मी बिझनेस करतो, येस, मी आणखीन काहीतरी करतो, असं बिलकुल करायला पाहिजे. येस, एमपीसी इज नॉट एंड ऑफ द लाईफ. येस, किंवा हा काही एंड पॉईंट नाहीये. त्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला इथं लक्षात घेणं गरजेचं आहे. आता रसायनशास्त्रामध्ये जेव्हा आपण गेलो, केमिस्ट्री केमिस्ट्री बघा, आता जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी मी वेगळं सांगतो, पण पहिल्यांदा ओल्ड स्टुडंट लक्षात घ्या. जे 4 सप्टेंबरची तयारी करतायत, जी येणारी एक्झाम आहे 4 सप्टेंबर 2021 ला, त्याची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी 2 टॉपिक अत्यंत चांगले करायचे. एक अणुची रचना आणि कार्बनची जग. बस बस खतम. हे 2च टॉपिक चांगले करा, खूप चांगले करा, खूप चांगले. 2 क्वेश्चन तर येतील, किंवा 3ला 3 ह्या 2च टॉपिकवर येतात कधी कधी. येस, 2 प्रश्न तर कन्फर्मच येणार आहेत. अणुची रचना हा आपल्या पुस्तकामध्ये 3ऱ्या नंबरचा टॉपिक आहे केमिस्ट्रीमध्ये, किंवा तुम्ही इतर कुठून वाचायचं ते तुम्ही ठरवा. कार्बनचे जे एक आपल्या पुस्तकात 7वा टॉपिक आहे. तर दोन्हीवरच सगळं केमिस्ट्री आहे, आणि एकदम सोपे प्रश्न येतात संयुक्त पूर्व परीक्षेला, त्यामुळे काही काळजी करायची नाही. येस, राज्यसेवेला सुद्धा हेच 2 टॉपिक जास्त महत्वाचे आहेत, जास्त महत्वाचे आहेत. राज्यसेवेला 5 प्रश्न येतात, कधी 6 प्रश्न येतात केमिस्ट्रीचे, कधी 7 पण येतात, पण 5-6 हे ऍव्हरेज आहे. हे 2 टॉपिक केमिस्ट्रीमध्ये अत्यंत महत्वाचे आहेत, जे तुम्हाला कंबाईनला 3 पैकी 2 किंवा 3 पैकी 3 मार्क देतात. आता इथं 1 or 1 म्हणजे आलाच तर या टॉपिक मधला येतो, नाहीतर या टॉपिक मधला येतो, नाहीतर या टॉपिक मधला येतो, नाहीतर तिसराही प्रश्न याच टॉपिक मधला येतो. लक्षात येते, तिसराही प्रश्न याच टॉपिक मधला येतो. त्यामुळं रसायनशास्त्र शिकत असताना 2च टॉपिकला लक्ष द्यायचं, ऍटॉमिक स्ट्रक्चर आणि कार्बनचं जग. ऍटॉमिक स्ट्रक्चर आणि वर्ल्ड ऑफ कार्बन. याच लक्षात येते, या 2च गोष्टीला आपल्याला इथं महत्व द्यायचं. आता यात मी परत सांगतो, राज्यसेवेचा पॅटर्न केमिस्ट्रीच्या बाबतीत बऱ्यापैकी हार्ड आहे, आणि संयुक्त पूर्व परीक्षेच्या बाबतीत मीडियम टाईप आहे असं म्हणा. येस, मीडियम टाईप आहे. मी तर म्हणतो केमिस्ट्रीपेक्षाही फिजिक्स कंबाईनला सोपं आहे, जिथं तुम्हाला 3 पैकी 3 मार्क्स घेण्याचा चान्स असतो. बघा, आता इथं लक्षात घ्या, भौतिकशास्त्र महत्वाच्या टॉपिक मध्ये ध्वनी, प्रकाश आणि विद्युत धारा, इथं मात्र 3 टॉपिक आपल्याला प्रॉपर करायचे, आणि त्यातलं त्यात विद्युत धारा जो आहे ना, त्याच्यातले आपल्याला गणितीय उदाहरणे करायचे. काय करायचे? गणितीय उदाहरणे. कोणता? एकच टॉपिक, इलेक्ट्रिसिटी, करंट इलेक्ट्रिसिटी मधले गणितीय उदाहरणे. राज्यसेवेला पण प्रश्न येतो, संयुक्तला पण प्रश्न येतो, ह्याच टॉपिकवर, जास्तीत जास्त ह्याच टॉपिकवर. आतापर्यंत जास्तीत जास्त गणितीय उदाहरणं आले ते इलेक्ट्रिसिटीवर आले. आता हा एक राज्यसेवेला एक प्रश्न येतो, मी म्हटलंय ऍव्हरेज सांगितलंय. संयुक्त पूर्व परीक्षेला हे 3 प्रश्न असेच येतात. ह्या 3चा बाहेर प्रश्न सरासरी निर्माणच होत नाही. येस, ध्वनीचा कन्फर्म असतो, प्रकाशाचा कन्फर्म असतो, कधी कधी प्रकाशाचेच 3 प्रश्न असतात, असं पण बऱ्याच कंबाईनला झाले. येस, त्यामुळे ध्वनी आणि प्रकाश हे 2 टॉपिक प्रॉपर केले की कंबाईनला 3 पैकी 3 पडतात. मी तर म्हणतो कंबाईनचा सगळ्यात सोपा पार्ट कोणता असेल? फिजिक्स, त्याच्यानंतर बायोलॉजी. येस, आणि त्याच्यानंतर थोडं केमिस्ट्री हार्ड विचारतात. येस, केमिस्ट्री थोडंसं हार्ड विचारतात, पण फिजिक्स सगळ्यात सोपं आहे, भौतिकशास्त्र सगळ्यात सोपं आहे. आपल्याला प्रॉब्लेममुळे थोडंसं वाटतं, परंतु काहीच नाही. करंट इलेक्ट्रिसिटीचे प्रॉब्लेम फार सोपे आहेत. म्हणजे आत्ताच आपण युट्यूबला एक मॅरेथॉन सिरीज घेतली आहे. माझ्या मॅरेथॉन सिरीजमध्ये मी 3 ते 4 प्रकारचे प्रॉब्लेम समजून सांगितलेत. ही मॅरेथॉन सिरीज तुम्ही प्रॉपर बघा. तुम्हाला हा 1 मार्क, हा 1 मार्क आणि हा 1 मार्क, साऊंड, लाईट आणि इलेक्ट्रिसिटी हे तिन्ही अर्धा अर्धा तास घेतलंय, एकदम बेस्ट. तुम्हाला येणाऱ्या कंबाईनला 100% त्याचा फायदा झाला पाहिजे. तसं बघायला गेलं तर बघा, महत्वाचे टॉपिक असं म्हटले, त्याच्यात तुम्हाला गुरुत्वाकर्षण दिसत नाही, बल व बलाचे प्रकार दिसत नाही, प्रेशर दिसत नाही, डेन्सिटी दिसत नाही, वर्क एनर्जी पॉवर दिसत नाही. मी डायरेक्ट हे काय काढलंय, हा ब्ल्यूप्रिंट काढली आपण थोडक्यात. कारण आयोग ज्या पद्धतीने प्रश्न विचारतं त्या पद्धतीने आपल्याला तयारी करणं आवश्यक असतं. त्यामुळे हे सर्वांनी लक्षात घ्या की अशाच पद्धतीनं प्रश्न विचारण्याचा पॅटर्न जास्तीत जास्त फॉलो केला जात आहे. येस, ओके. म्हणजे हे ओव्हरऑल मी तुम्हाला सांगितलं की एक्झॅक्टली आपल्याला सामान्य विज्ञानासाठी काय करायचंय. आता लास्ट मिनिट रिव्हिजन
येस, लास्ट मिनिट रिव्हिजन. जे नवीन विद्यार्थी नाही, जुने विद्यार्थी जे आता येणारी एक्झाम देणार आहेत त्यांनी काय काय करायचं लक्षात घ्या. लास्ट मिनिट रिव्हिजन मध्ये सगळ्यात पहिल्यांदा जैवविविधता चांगली वाचून घ्या. जैवविविधता, येस, जैवविविधता. त्याच्यानंतर बघा पचन, उत्सर्जन आणि शोषण हे 3 टॉपिक प्रॉपर करा. येस, याच्यातले तुम्हाला 3 प्रश्न येणार आहेत, याच्यातले तुम्हाला 2 प्रश्न येणार आहेत. येस, लक्षात येते. पोषण आणि वनस्पतीशास्त्र, बस लास्ट मिनिट रिव्हिजन. वनस्पतीशास्त्र लक्षात येते. वनस्पतीशास्त्र लक्षात घ्या. लास्ट मिनिट रिव्हिजनला हे 4 टॉपिक अत्यंत महत्वाचे आहेत, जे तुम्ही बायोलॉजीच्या अंडर करणार आहेत. मला नाही वाटत की हे 4 सोडून आता तुम्ही दुसरं काहीतरी नवीन वाचत बसावं. जे तुम्ही आधी वाचले त्याला तुम्ही रिवाइज करू शकता नक्कीच. यस, जे आधी वाचले त्याला रिवाइज करू शकता. बघा परत एकदा, केमिस्ट्रीमध्ये, रसायनशास्त्रात अणूची रचना. लास्ट मिनिट रिव्हिजन मध्ये काय करायचं, अणूची रचना. वाटलंच तर आणखीन एक टॉपिक तुम्हाला मी इथे ऍड करतो, कारण ह्याच्यावर प्रश्न येण्याची शक्यता असते. किरणोत्सारिता, अल्फा बीटा गॅमा, तिघांतला फक्त फरक वाचून घ्या. बस त्या फरकावरच बऱ्यापैकी प्रश्न विचारला जातो. एक महत्वाचा आणखीन पॉईंट इथे ऍड करतो, ऍसिड आणि बेस. ओके, ऍसिड आणि बेस लास्ट मिनिट रिव्हिजन. यस, 2-2 पानाचं रिव्हिजन करायचं. ऍसिड आणि बेस मध्ये ऍसिड कोण आहे, बेस कोण आहे, कोणाचा पीएच किती आहे, असे प्रश्न विचारले जातात. आणि सगळ्यात शेवटी कार्बन. येस, हे लास्ट मिनिट रिव्हिजन तुम्हाला केमिस्ट्रीच्या बाबतीत करायचे येणाऱ्या 4 सप्टेंबरच्या एक्झामला. मी अटेम्प्ट बद्दल बोललोय. फिजिक्सचे 3 ला 3 सोडवा, केमिस्ट्री एखादा नाही सोडलं चालते, बायोलॉजी एखादा नाही सोडलं चालेल, परंतु 12 अटेम्प्ट मिनिमम असला पाहिजे. बायोलॉजी, फिजिक्स, केमिस्ट्री, पूर्ण सामान्य विज्ञानाचा 12 अटेम्प्ट हा नेहमी असला पाहिजे. आणि फिजिक्स मध्ये परत एकदा ते 3च टॉपिक आहेत, वेगळं काहीच नाही. साऊंड आणि लाईट ह्याची थिअरी करा. ह्या दोघांची काय विचारतात, थिअरी विचारतात. आणि करंट नावाचा जो टॉपिक आहे, ज्याला आम्ही विद्युत धारा, येस, करंट नावाचा जो टॉपिक आहे ज्याला आम्ही काय म्हणतो विद्युत धारा, हा विद्युत धारा नावाचा जो काही टॉपिक आहे याचे प्रॉब्लेम्स करायचे आपल्याला. प्रॉब्लेम्स, स्पेशली प्रॉब्लेम कोणते कोणते मी इथं 2-3 तुम्हाला सांगतो. H इज इक्वल टू आय स्क्वेअर आर टी, म्हणजे हे जूलचा नियम म्हणतात, त्याच्यावर कंबाईनला बऱ्यापैकी विचारलं जातं. त्याच्यानंतर सिरीज अँड पॅरलल कॉम्बिनेशन. सिरीज आणि पॅरलल कॉम्बिनेशन म्हणजे समांतर आणि एकसर जोडणीवरचे प्रश्न, गणितीय उदाहरणं म्हणतोय. आणि तिसरा सगळ्यात महत्वाचा प्रश्न, पॉवर, किंवा त्याला आपण इलेक्ट्रिसिटी युनिट म्हणतो, इलेक्ट्रिक युनिट. येस, आताच एक राज्यसेवेला प्रश्न आला होता की बाबा 3 रुपयाला 1 युनिट आहे, एवढं एवढं वॅट वापरतंय एवढ्या एवढ्या वेळासाठी, तरी मार्च महिन्याचं बिल किती येईल, असा प्रश्न आला होता. तो कशा ह्या भागावर आहे, पॉवर. ओके, म्हणजे हे पॉइंट सगळ्यांनी लक्षात घ्या. एक युनिट म्हणजे काय असतं, 1 किलोवॅट आवर. 1 युनिट म्हणजे काय, 1 किलोवॅट आवर. आणि यालाच म्हणतात 3 गुणिले 10⁶ जूल. लक्षात येते, यालाच काय म्हणतात 3 गुणिले 10⁶ जूल. ह्याच्या बाहेर जर प्रश्न गेला तर होऊच शकत नाही असं, म्हणजे कंबाईनला याच्या बाहेर प्रश्न जात नाही. म्हणजे गणितीय उदाहरणाच्या बाबतीत सांगायचं झालं तर लक्षात येते. म्हणजे थोडक्यात काय, तर जो काही पार्ट आपण आता थोडक्यात पाहितला तो कशाशी रिलेटेड होता, पूर्ण कंबाईनशी रिलेटेड होता. खास करून कंबाईन येणाऱ्या एक्झामला काय काय फोकस करायला पाहिजे हे मी तुम्हाला इथं सांगितलं. अटेम्प्ट किती ठेवायला पाहिजे हे इथं सांगितलं. निगेटिव्ह 1/4 असल्यामुळे काळजी न करता बिनधास्त उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करायचा, परंतु नॉलेज जास्तीत जास्त अप्लाय करायचं. येस, नॉलेज जास्तीत जास्त अप्लाय करायचं, हे सर्वांनी लक्षात घ्या. ओके, चलो, तर हे आजचं लेक्चर झालं. पुढे मी तुम्हाला नवीन जे विद्यार्थी आहेत त्यांना कंबाईन आणि राज्यसेवा याच्यातलं जे कन्फ्युजन आहे, काय करायला पाहिजे काय नाही, याच्यावर मी तुम्हाला पुढच्या लेक्चरला बोलतो. आज आपण या लेक्चरमध्ये इथेच थांबूया. भेटूया नेक्स्ट कुठल्याही गायडन्स लेक्चरमध्ये. थँक्यू व्हेरी मच.